Hello students, welcome to the Sapna's Homeschool YouTube channel and this is your 1.2 warm up with Tara and friends. नमस्कार विद्यार्थ्यांनो, इयत्ता 7वी मध्ये जो 1.2 warm up with Tara and friends हा जो लेसन आहे तो आपण शिकणार आहोत. खूप इंटरेस्टिंग लेसन आहे, तुम्हाला खूप मजा येणार आहे. इंग्लिशचे खूप वेगवेगळे गेम तुम्हाला या लेसन मध्ये शिकायला मिळणार आहेत. बरं, माझं नाव आहे सपना टीचर, मी पुणे जिल्ह्यात आहे. तुम्ही कोणत्या भागातून माझा व्हिडिओ बघताय मला नक्की कमेंट करून सांगा. तर आता ही जी तारा आहे ना आणि हिचे जे मित्र आहेत त्यांची नावं आपण पाठच करायची. कधी पाठ होणार आहेत कारण ती आपल्याला पूर्ण पुस्तक वर्षभर ते भेटत राहणार आहेत. हाय बिट्टू, हाय पॅडी, हाय कुकू, आय एम सो एक्सायटेड अबाउट स्टार्टिंग स्टडीज अगेन. म्हणजे हे जे वाक्य ती बोलते त्यावेळेस काय कळतं आपल्याला, सुट्ट्या नुकत्या संपलेल्या आहे आणि मग ते इंट्रोडक्शन होतं एकमेकांसोबत, मित्रांना हाय हॅलो करतीये. ओके, तर ही आहे आपली तारा, विसरायचं नाही. सो ही ती तारा आहे. आणि ओ नो हॉलिडेज आवर, हा काय म्हणतोय, अरे यार काय हॉलिडे संपले सुद्धा. मोर प्ले ऑन द स्कूल ग्राउंड, चला आता उलट मज्जा येणार आहे, म्हणजे जास्त आपल्याला स्कूल ग्राउंडवर खेळता येणार आहे. आता इकडे हा काय म्हणतोय, आता इथे हा बिट्टू आहे. पहिला कोण आहे, बिट्टू. ओके, लक्षात ठेवा हा बिट्टू आहे. ही कुकू आहे, कुकू, आणि हा आहे पॅडी. तर तारा, आय एम एक्सायटेड टू, आय शॅल सी माय फ्रेंड्स. तर मलाही खूप मजा वाटते की मी माझ्या आता मित्रांना भेटणार आहे. पण यांच्याच सोबत आपल्याला आणखीन कोण भेटणार आहे माहिती का, इथे भेटणार आहेत हा आय एम सॅड विदाउट पॅडी. आता छोटासा डॉग येतो म्हणतो मी पॅडी शिवाय तर दुःखी राहणार आहे. इकडे ही काय म्हणतीये, वी आर लकी वी डोंट हॅव स्कूल. इथे ही म्हणतीये, कॅट म्हणते की मी खूप खुश आहे कारण मला काही शाळा नाहीये. आणि हा पॅरेट म्हणतो मिया यू विल नेव्हर लर्न. याचा अर्थ ही कॅट कोण आहे, मिया आहे. आणि हा पोपट काय म्हणतोय, याच्यामुळे तू कधीच शिकू शकणार नाही तुला जर शाळा नको असेल तर. आता इथे म्हटलंय द गेम्स ऑन दिस पेज विल हेल्प द स्टुडंट्स टू रिकॉल व्हॉट दे हॅव लर्न्ड अर्लियर अँड टीचर असेस हाऊ मच दे नो. ओके, आता इथे आपल्याला गेम खेळायचा. पहिला गेम आहे 1 2 3. गेमचं नाव काय आहे, 1 2 3. म्हणजे काय, स्टेप 1 पहिली लक्षात ठेवा, काय करायचंय, फॉर्म पेअर्स. म्हणजे सगळ्यात पहिलं तुम्हाला इथे जोड्या जुळवायच्यात. वन पर्सन सेज द अल्फाबेट फ्रॉम A to Z इन हिज माइंड टिल द अदर पर्सन स्टॉप्स हिम. म्हणजे काय करायचं, एकानी ना फटाफट डोक्यामध्ये काय म्हणायचं, ABCD असं म्हणायला सुरुवात करायची झेडपर्यंत. आणि दुसऱ्याने काय करायचं, इथे स्टॉप म्हणायचंय. हा, म्हणजे तुम्ही म्हणत म्हणते ABCD तुम्ही मला म्हटलं स्टॉप आणि पटकन मी एका अल्फाबेटला आली, Fला आलेली समजा. राईट डाऊन द लेटर यू गेट, आणि जे लेटर मिळाले, समजा उदाहरणार्थ मला F लेटर मिळालंय बरं का. स्टेप 2 वर्ड्स, बोथ पार्टनर्स राईट 3 वर्ड्स इच बिगिनिंग विथ दॅट लेटर. अरे यांनी पण F पासून फन, फिश, फ्रॉग इथून 3 लेटर लिहित, दोघांनी पण वेगवेगळे लेटर लिहायचे, फेस, फिंगर आणि फूट. ओके, सो अशा प्रकारे त्या शब्दापासून सुरू होणारे शब्द लिहायचे. स्टेप 3 काय, आता त्यांनी काय करायचंय, फ्रेजेस तयार करायचे. आता फ्रेजेस म्हणजे काय, शब्दांचा समूह, अर्थपूर्ण शब्दांचा समूह. जसं की एक्सचेंज द वर्ड्स यू राईट देन यूज द वर्ड्स यू गेट टू राईट मिनिंगफुल फ्रेजेस. जसं आता फेस, माय फेस हा झाला का, 2 वर्ड्स एकत्र येतात ती फ्रेज झाली. फिंगर चिप्स, अ फ्रॉग्स फूट, ओ वॉट अ फन, अ ग्रीन फ्रॉग, अ फिश टँक. तर हे सगळे काय आहेत, फ्रेजेस झालेले आहेत. आपला जो सेकंड गेम आहे, गेम 2, तो आहे बी क्विक. म्हणजे काय, फॉर्म ग्रुप्स ऑफ 5. आता 5 जणांचा गट तयार करायचा. चूज वन ऑफ द फॉलोइंग टेबल्स ॲट अ टाइम. आता एक कुठला तरी टेबल ॲट अ टाइम निवडायचा. इच वन इन दिस ग्रुप रीड्स अलाउड द वर्ड फ्रॉम द टेबल ॲज फास्ट ॲज पॉसिबल. Who can read all the words in one table within 15 seconds? Practice reading these words loudly, aloud correctly till you can do so in 15 seconds. ओके, चला करायचंय का मग, फटाफट वाचणार. बघू किती वेळामध्ये होतंय तुमचं आणि माझं रीड करून बरं का. सुरू 1 2 3 स्टार्ट. द इट ही दिस बी इन फॉर ॲज बट टू दॅट नॉट यूज हिज ऑफ हॅव ऑन डू बाय अँड आय विथ ॲट फॉर्म. माझं तर 10 सेकंदात झालं, तुमचं किती वेळात झालंय बघा बरं. अशाच प्रकारे तुम्हाला काय करायचंय, फक्त हे ब्रॅकेट रीड करायचे आहेत आणि इथे तुमची कॉम्पिटिशन होणार आहे
की तुम्ही ते ब्रॅकेट व्यवस्थित रीड करू शकताय की नाही. 15 सेकंदाच्या आत तुम्हाला ते रीड करता यायला पाहिजे. पहिला ब्रॅकेट आपण पहिला वाचलेला आहे चौकोन. आता दुसरा आपण वाचूया. आता they and would up which we will there out me heard my there if when she won what about can or also who no. Yes, मी 15 सेकंदाच्या आत वाचलाय. आता थर्ड आपण म्हणूया. Say take use time way get see work people new make look want year day like come give good to no thing go well fast. Yes, माझा तो पण झालेला वाचून. तुमचा किती सेकंदात झाला वाचून मला कमेंट करून सांगा. आणि लास्ट आपण ब्रॅकेट वाचतोय. जस्ट सुरू करायचे. 1 2 3 स्टार्ट. जस्ट गुड नाउ हाउ एनी हिम देम इट्स आर दीज इनटू other over back only your than also even more some then after because us. ज्यांचा 15 सेकंदाच्या आत झाला त्या सगळ्यांचं अभिनंदन. आणि ज्यांचं नाही झालं त्यांनी जास्त प्रॅक्टिस करा. रीडिंग प्रॅक्टिस करा. शब्द माहिती करून घ्या. शब्द पाठ करा. इतके स्पेलिंग तुमचे लक्षात आल्यानंतर तुम्हाला किती छान इंग्लिश येणार आहे, हो की नाही. हा गेम 2 पण मजेशीर आहे. गेम 3 आहे हु स्कोर्स द मोस्ट, म्हणजे कोण जास्त स्कोर मिळवतंय. आता इथे आपण बघतोय की एक ब्रॅकेट आहे आणि फिल इन द अबाउट टेबल. आपल्याला हे टेबल भरायचंय विदिन 2 मिनिट्स युझिंग वर्ड्स ऑफ ॲटलिस्ट 3 लेटर्स, म्हणजे कमीत कमी 3 लेटर असलेला शब्द, जसं की बॅट कॅट मॅट सॅट, तर असे शब्द तुम्ही लिहू शकता, त्यापेक्षा कमी नाही. आणि त्यासोबत शब्दांना जर सिस्टर्स चालणार नाही, क्लासेस चालणार नाही, ओके, किंवा रीडिंग हा शब्द चालणार नाही, किंवा ईडी प्रत्यय चालणार नाही, ईएन प्रत्यय चालणार नाही. सो नॉट अलाउड. ते काउंटिंग व स्कोरिंग काउंटिंगमध्ये धरले जाणार नाही. तर आता आपल्याला बघा नंबर ऑफ लेटर्स. 3 लेटरसाठी फक्त जेवढे शब्द लिहिले तेवढेच गुण मिळणार आहे. 4 लेटर लिहिले तर त्या शब्दांना 1 नी गुणायचे. 5 लेटर लिहिले तर 2 नी त्या शब्दांना गुणायचे, जितके शब्द असेल तेवढ्यांना. 6 लेटर असतील तर तेवढ्यांना 3, 7 लेटर 4 आणि 8 लेटरपेक्षा जास्त असतील तर 5 न गुणायचे. आता आपल्याला हे 2 मिनिटापेक्षा कमी वेळात हे ब्रॅकेट भरून कंप्लीट करायचे किंवा हे टेबल भरायचं. फटाफट सुरू करा. सो माझी ही 2 मिनिटातली ऍक्टिव्हिटी झाली आहे. नंबर, कार, रिंग, रिमेंबर, मेक, अंकल, टेबल, स्कूल, हाऊस, नोटबुक, मिनिट, स्कोर, चॉक, क्लॉक, बेल, टॉय, डॉल, बॅग, नेकलेस, प्लेग्राऊंड, एरोप्लेन, बेट, बायसिकल, हॉलिडे आणि पेपर. सो अशा प्रकारे मी हे पूर्ण जे टेबल आहे ते भरलेलं आहे. आता आपल्याला स्कोर चेक करायचा. स्कोर चेक करण्यासाठी सगळ्यात पहिलं म्हणजे तुम्हाला किती लेटरचा हा वर्ड आहे ते शोधावं लागेल. सो स्टुडंट्स, आपण काय केलं, 2 मिनिटाच्या आधी शब्द लिहिले या टेबलमध्ये आणि प्रत्येक शब्द किती लेटरचा आहे ते त्याच्या पुढे लिहिलेलं आहे, जेणेकरून आपल्याला स्कोर करणं जास्त सोपं जावं. आता आपल्याला जितके लेटर्स आपण लिहिलेले आहेत त्याप्रमाणे, जसं की 3 लेटर्स मी 5 लिहिलेले, 4 लेटर्स 3 लिहिले, 5 लेटर्सचे वर्ड्स 7 लिहिलेले आहे, हा 7 आकडा आहे. 6 लेटरचे वर्ड 3 लिहिले, 7 लेटरचे वर्ड 2 लिहिलेत आणि 8 पेक्षा जास्त वर्ड किंवा 8चे 5 लिहिले आहेत. सो इथे आपला काउंट आलेला, प्रत्येक काउंट आपण केलेला आहे की जसं 5 येणार आहे. 3 गुणिले 1 3, 7 गुणिले 2 14, 3 त्रिक 9, 4 2 8 आणि 5 5 25. आता +5 काय, कारण त्यांनी म्हटले ॲड 5 मोर मार्क्स फॉर रायटिंग 25 वर्ड्स विदिन 2 मिनिट्स. आपण 2 मिनिटाच्या आत लिहिले म्हणून 5 मार्क ॲड केलेले आहे. तुम्ही नाही लिहू शकला तर नाही करायचं ॲड. आणि हा झाला आपला खालचा फायनल स्कोर, सगळी बेरीज करून आलेला. सो आय होप की तुम्हाला ही ॲक्टिव्हिटी करायला खूपच मजा आली असेल. ॲक्टिव्हिटी वर्ल्ड आर्टची आहे आणि इथे आपण अनबिलिव्हेबल, इंटरेस्टिंग, सरप्राइझिंग हे शब्द INGचे नाही लिहायचे आपल्याला. अनबिलिव्हेबल म्हणजे सो आपण तुमच्या लक्षात आली असेल ही ॲक्टिव्हिटी काय आहे. आणि जर तुम्हाला आवडली असेल नक्की लाईक करा. आपण 3 ॲक्टिव्हिटी या व्हिडिओमध्ये सोडवलेल्या आहेत. इतकं बास आहे आपल्याला आजच्यासाठी. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आणखीन ॲक्टिव्हिटी सोडून दाखवेन. जर तुम्हाला नाही कळाला कुठला व्हिडिओ तुम्हाला कमेंट करून सांगा, मी तुमच्यासाठी नक्की व्हिडिओ करून पाठवेन. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.